इतक्या दिवसांची मेहनत पाण्यात नाही जाऊ देणार मी. हे पण देवायाने सुमनला आपल्याबद्दल काय बोलली तर संपलो आपण. आपलं भांड फुटलं तसं समज. कसलं भांड फुटेल? काय बोलताय तुम्ही? अग मी जयला सांगत होतो काहीतरी कर, नाहीतर तुझ्या खोट्या गरोदरपणाचं भांड फुटेल. हो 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 ना, मी पण त्याच काळजीत आहे. मी जयला तेच सांगते, आपण खरंच बाळाचा विचार करूया, म्हणजे हे सगळे प्रश्न मिटतील ना. अगं लावण्य, अगं मी तुला कुठे नाही म्हटलं, पण इतक्यात तरी ते पॉसिबल नाही आहे ग. अगं मला बिझनेस मध्ये सेटल ट्री होऊ देत आधी. हा आणि ते तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुझे आबा पैसे देतील, नाही का? आधी आबा पैसे द्यायला तयार झाली आहेत. खरंच? नाही म्हणजे विचार करतो असं म्हणाले. पण मी आहे ना, मी पटवेन त्यांना, तुम्ही काळजी करू नका. मी आहे ना. किती करतेस गेला म्हणे माझ्यासाठी? आता तू बघ, आपला बिझनेस फक्त सुरू होऊ दे, मग तुझा हा नवरा काय करून दाखवतो ना ते बघच तू. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण मला प्रॉमिस केलंय ते लक्षात आहे ना? का म्हणजे काय ते कसं विसरेन मी? जय, मी वांग्याचं भरीत करणार आहे, तुला आवडतं ना? म्हणून आलेच. अगं मी लावण्याला प्रॉमिस केलं, तू बाबांकडून पैसे आण आणि आपला बिझनेस एकदा व्यवस्थित सुरू झाला मग मी तुम्हाला दोघांना सोडून तिच्यासाठी वेगळं घर करेन. बिचारी लावण्य. बिझनेस राहते बाजूला, पैसे हातात आल्यावर आपण हिला टाकून हे घर सोडून निघून जाणार आहोत त्याची कल्पनाही नाहीये तिला. आणि ते पैसेही लवकरच आपल्या ताब्यात येतील. फक्त तोपर्यंत एका गोष्टीचा बंदोबस्त करून ठेवायला हवा, आणि ती म्हणजे देवयानी आणि सुमन यांची भेट अजिबात होऊ न देत. संग्राम, अहो असं काय बघताय? काय करू काही कळत नाही, किती बी येळ बघत बसल तरी बी मन भरत नाही. देवेनी, तुमच्याबद्दल आमच्या मनात प्रेम अभिमान कौतुक आहेच, ते आता दुपटीनं वाढल्या. दप्तरदार वकिलाने तुम्हाला सवताहून बोलणं धाडल्या. वा देवेनी वा, मानलं तुम्हाला. बास ना आता, तुमची सोबत आणि मामंजींचा सपोर्ट याशिवाय हे शक्य तरी होतं का? ते काही का असं ना, पण तुम्ही ते करून दावल्या म्हणून हे सगळं झालंय. बरं ते असू द्या, बोलण्यात वेळ घालू नका. तुम्हाला वेळेत ऑफिसला पोहोचायचं आणि तिकडनं कॉलेजला बी जायचं. पण तुम्ही एक गोष्ट विसरला. काय? संग्राम हो. हो जाताना देवळात जाऊ, काल राहिलंय ना जायचं. का म्हणजे तुम्ही सोबत येत नाही यार? नाही ना, कारखान्यावर जायचंय. आबा साहेबांनी बजावून सांगितलंय, भैयारावानी कालच्यावानी हिशोबात काय गपली ती केल्यात ते शोधून काढा आणि दुपारपर्यंत सांगा. त्यासाठी आत्ताच निघावं लागेल. बरं आम्ही ड्रायव्हरला सांगितलंय, तो तुम्हाला सोड. हा चला.
यशस्वी व्हा. चंद्रिकाबाई चांगल्या कामाला चालल्यात त्या. दैवी ठेवा की हातावर करीत भात विसरलात. राहू दे राहू दे. चला चंद्रिकाबाई आम्ही कारखान्यावर जाऊन चला संग्रामराव. अडोकेट दफ्तरदारांकडे आहे ना देव्याने कामाला. मेलीचं नशीबच बलवत्तर आहे. खरंय ग बाई, एवढे प्रयत्न करून सुद्धा नाही वाचू शकलात तिला बॅरिस्टर होण्यापासून. वाईट वाटत मला तुमचं. आताच ही अवस्था आहे तर पुढे काय होईल रे देवा पांडुरंगा. म्हणजे मला तर वाटतं येताच आता तुम्हाला अशा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करेल आणि आरोप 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 ठोकत जाईल. हो बाई देवा वाचव रे माझ्या विहिणीला. खूप साध्या आहेत त्या. जपा हा. काय झालं ताई? अहो माझी पर्स चोरीला गेली. खूप पैसे होते का? फार पैसे नव्हते. खूप महत्वाची कागदपत्र होती आणि माझा फोन सुद्धा होता त्यात. बरं झालं बाबा पाऊस पडतोय नाही का. हो चंद्रिकाबाई अहो नुसतं चहा काय देत आहे जरा गरम गरम भजी करा की. देवेनी एवढ्या लवकर आला तुम्ही. पावसामुळे कॉलेजला पहिल्या दिवशी सुट्टी दिली की काय. कॉलेजात पाणी भरलं वाटतं यांच्या. देवेनी काय झालं? संग्राम अहो देवळापाशी माझी पर्स चोरीला गेली. त्यातच माझा फोन महत्वाची कागदपत्र सगळं गेलं. पर्स चोरली? हो मामाजी, त्या पर्स मध्ये दफ्तरदार सरांचं ऑफर लेटर होत आणि त्यावरच तर त्यांच्या नवीन ऑफिसचा पत्ता लिहिलेला होता. शिवाय काल मी घाई गडबडीत सुमनचा फोन नंबरही लिहून घ्यायला विसरले म्हणून ऑफिसला जाताच नाही आलं. गेले तशी परत आले. अहो काय काळजी करू नका. दफ्तरदार साहेबांच्या नवीन ऑफिसचा पत्ता 5 मिनिटात गावल. काय संग्रामराव? वय वय देवेनी तुम्ही काळजी करू नका. अहो मी फोन करून तो पत्ता काढतो आणि आपल्या पोरांना बी लावतो तो चोर कोण आहे त्याला शोधायला. हा आणि फोनच्या कंपनीमध्ये पण सांगतो तुमचा नंबर बंद करा. हा आलो अबसा. हॅलो कोण? हॅलो मिसेस देवयानी. देवयानी तुझ्यासाठी फोन. हॅलो मिसेस देवयानी, मी ऍडव्होकेट दफ्तरदारांच्या ऑफिसमधून बोलतोय. तुम्ही आज दिलेला वेळ पोहोचला नाही त्यामुळे आम्ही तुमच्या जागी दुसरा इंटर्न अपॉइंट केला आहे म्हणून तुम्ही इकडे यायची तसदी घेतली नाही तरी चालेल. नाही हो मी येतच होते पण रस्त्यात माझी पर्स चोरी झाली आणि त्यातच ऑफर लेटर होतं माझं. म्हणून आमच्याकडे उमेदवारांची रांग लागलेली असते इंटर्नसाठी आणि तुम्हाला आयती संधी मिळाली पण त्याची तुम्हाला कदर नसेल तर आम्ही काय करू. तसं नाही हो, प्लीज तुम्ही सुमन मॅडमना फोन देता का? आय एम सॉरी. काय झालं?
काय सांगतोस काय जय, इतक्या पटकन तू हे सगळं मॅनेज के एवढ्या तू हे सगळं मॅनेज केलंस? हो मी केलं. आय आय ग शहाण आहे ग माझं लेकरू. हुशार आहे हो, हुशार आहे. चला एक संकट टळलं. आणि तसंही आबासाहेबांनी माझ्या तर मेलबर्नच्या कोर्ससाठी पैसे देण्याची तयारी दाखवलीच आहे. आता फक्त लावण्याकरवी आणखीन थोडासा दबाव टाकून ते पैसे लवकरात लवकर ताब्यात मिळायचा अवकाश. पण निदान तोपर्यंत तरी सुमन आणि देवयानी एकमेकींसमोर येणार नाहीत याची व्यवस्था मी लावलेली. सध्या तरी आपल्याला घाबरायची काही गरज नाही. त्या सुमनच्या कसाट्यात सापडण्यापेक्षा पैसे घेऊन ताबडतोब इथून उभारा केलेला बरा. संग्रामराव, देवानी बाईंचा मूड अजूनही तसाच आहे की? सुन भाई, कशाला काळजी करताय? दफ्तरदार साहेब आमच्या ओळखीचे, ते मुंबईहून परत आले ना की आम्ही बोलू त्यांच्याशी, मग जा तुम्ही कामावर. काळजी करू नका. नाही बघते. हाय देवयानी. सुमन सुमन सुमन, काल तुला ऑफर लेटर दिलं तेव्हा किती खुश झाली होतीस तू, जॉईन होण्यासाठी किती उत्सुक होतीस. पण मग अचानक तू फोन करून असं का सांगितलंस की तुला हे काम करण्यात रस नाहीये? काय, मी असा फोन नाही केला. उलट तुमच्या ऑफिस मधनच फोन आला होता मला की दिलेल्या वेळेत तुम्ही पोहोचता नाहीत म्हणून दुसऱ्या कोणाला तरी. आम्ही कसं शक्य आहे? आम्ही स्वतःहून तुला ऑफर दिली आहे, आम्ही असा फोन का करू? एक मिनिट सुमन भाई. देवयानीसनी तुमच्याकडनं फोन आला नव्हता आणि देवयानीने तुम्हाला फोन केला नव्हता. याचा अर्थ असा आहे की हे काम कुणा एका माणसानंच केलेलं आहे, नक्कीच कोणतरी तो भामटा असणार. देवानीबाईंनी काम मिळू नये म्हणून हे कुणा एकाचंच काम आहे, दोन्ही फोन एकाच माणसाने केलेले आहे. तुम्ही बरोबर बोलताय आबासाहेब, हे ज्याने कुणी केलंय ना त्याला गजाआड केल्या बिगर मी गप्प बसणार नाही. संग्रामराव, मला वाटतं इतकं खोलात जाण्याची काही गरज नाही. असं कसं शक्य आहे? आमच्या सुनबाईनं मेहनतीने मिळवलेली ही संधी कुणा गतकाळीच्या भामटेगिरीने ही गेली, त्याला असं कसं सोडू आम्ही? आबासाहेब, तुमचं म्हणणं बरोबर आहे, हे कोणीतरी मुद्दाम केलंय हे नक्की, पण त्यामागे त्याचा फार मोठा हेतू असेल असं नाही वाटत मला. म्हणजे दफ्तरदार सरांचं खूप मोठं नाव आहे, त्यांच्याकडे इंटर्न म्हणून जॉईन होण्यासाठी खूप विद्यार्थी धडपडत असतात, कित्येक विद्यार्थी दोन दोन वर्ष वाट पाहतात, पण त्यांच्या मते देवयानीला ही संधी आयतीच मिळाली, त्यामुळे आकाशापोटी कुणीतरी हा उद्योग केला असेल. बट यू डोंट वरी, यामुळे तुझी संधी हुकलेली नाही, तू अजूनही जॉईन करू शकतेस. खरंच? हो.
उद्यापासूनच जॉईन करू शकतेस. थँक यू सो मच. इट्स ओके. आबासाहेब मी येते. नमस्कार. नमस्कार. मी यांना सोडून बघितलं का संग्रामराव, एखादं काम मनापासून केलं प्रामाणिकपणे केलं तर ते वाया जात नाही. संग्रामराव, जो कोण भुरटा चोर असल ना त्यासनी शोधून काढा. जी आबासाहेब. आता त्याची खैर नाही. काय सांगतोस काय जय, सुमन या घरात परत आली होती. पण तू तर म्हणाला होतास ना आम्ही सगळं मॅनेज करतो देवायाने आणि सुमन एकमेकींसमोर येणारच नाही म्हणून. मी काय देव आहे का? हो मी बोललो होतो तसं, कारण खरंच केलं होतं मी मॅनेज. बोंबळाला सगळं लावण्य म्हणते ते बरोबर, त्या दिव्यानीचं नशीबच बलवत्तर. ते सगळं ठीक आहे रे बाबा, पण आता देवयानीला ऑफिसमध्ये जाण्यापासून कसं रोखणार आहेस तू? आता देवयानी ऑफिसला जाणार म्हणजे रोज सुमनला भेटणार आणि सुमन कधी ना कधी तरी तुझी गोष्ट काढणार तिच्या समोर. मग पटणार ना हाती बेड्या? आई तसं काहीही होणार नाहीये. कशावर कशावर म्हणतोस तू? कारण परिस्थिती अजूनही पूर्णपणे हाताबाहेर गेलेली नाहीये. मी देवयानीला ऑफिसला जाण्यापासून अडवू शकत नाही, सुमनला तरी अडवू शकतो ना. मा सा अचानक जायचं कसं ठरलं? नाही त्याचं झालं असं की माझ्या काही काही फॉर्मॅलिटीज बाकी आहेत, त्या लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी ताबडतोब मुंबईला जाणं गरजेचं आहे. आणि कदाचित पुढच्याच आठवड्यात मेलबर्नला जायला निघावं लागेल, कोर्स सुरू होतोय ना. पण हे सगळं इतकं अचानक? अरे परदेशी जाण्याची प्रोसिजर खूप आधीपासून सुरू करायची असते ना, म्हणजे ऍडमिशन, व्हिसा, त्यासाठीचे इंटरव्ह्यूज, फीज, सगळं काही. हो हो बरोबर आहे तुझं, पण कसं आहे ह्या सगळ्या प्रोसिजर्स आणि फॉर्मॅलिटीज मी खूप पूर्वीपासून सुरू केलेल्या होत्या. म्हणजे माझा खूप आधीपासूनच प्लॅन होता मेलबर्नला जायचा, त्याची तयारी मी सुरू केली होती. पण मध्यंतरीच्या काळात आम्हाला घाई गडबडीनं लग्न करावं लागलं ना. आणि बाबांचं बिझनेसमध्ये मध्येच नुकसान झालं, त्यामुळं फी तेवढी भरायची राहून गेली. बाकी फॉर्मॅलिटीज कम्प्लीट झाल्या आणि म्हणूनच आबासाहेब फक्त फीची मदत घेतोय मी तुमच्याकडून. पर त्यासाठीचे सगळे कागदपत्र तयार असतील मग तुझे, हो ना? हो हो ठीक आहे, सगळी फाईल रेडी आहे माझी, बघू. नीट तपासा देवेनी, या भामट्यानं तुमचा खोटा निकाल तयार केलता, त्यासाठी एक कागद गंडवणं का अवघड नाहीये बघा जरा. नाही सांगा, ह्याची काही गरज नाही मामंजी. ही कागदपत्र तरी बरोबर वाटतंय. आबा आता तरी खात्री पटली ना? पैसे देताय ना? सुन भाई,
पैसे आना। त्याला समाधान पर जायच्या आधी आमसनी वचन दे का सौताची काळजी घेशील सौताकडे लक्ष देशील नाही दोन जीवाचे आहेस म्हणून सांग नाही म्हणजे एकली गावा कोल्हापुराच्या बाहेर भी गेली नाहीस आणि आता एकदम साता समुद्र पलीकडे चालली किती बोंबलो रागवलो चिडलो तरी बाप होत का नाही काळजी वाटते मामनजी अबा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय मी जय सोबत नाही जाते मी इथेच थांबणार आहे